रामराजांनी फलटण तालुक्यात एक मेळावा घेतला आणि मोठ्या प्रमाणात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावरती टीका केली. याचविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत. दादा नमस्कार. कसं बघता या टीकेकडे काल केलेल्या? नाही, ते रामराजांचे अलीकडं विकासाचे मुद्दे सोडून टीका टिप्पणीवर आणि व्यक्तिगत कमरेखालच्या टीका करण्यावर जास्त भर आहे. विशेष करून राज्यामध्ये त्यांनी ओळख करताना पूर्वी सुसंस्कृत वगैरे स्वतःची ओळख केली, पण दरम्यानच्या काळामध्ये त्यांच्या टीका बघितल्या तर काल व्यक्तिगत माझ्या रंगरूपावर टिप्पणी केली. त्यांचे ओठ मोठे आहेत, आमक आहे, तमक आहे, आदी वेगवेगळ्या पद्धतीची टीका टिप्पणी केली त्यांनी. एक लिमिट्स त्यांनी कधीच ओलंडलेले आहेत आणि ते बहुतेक नेहमी त्यांचं म्हणतो की गेट वेल सून रामराजे, गेट वेल सून. एक वयामुळं ते आणि बाकी सगळ्या गोष्टीमुळं त्यांच्या एकंदरच सगळ्या ॲग्रेशन आणि सगळ्या जर पाहिलं तर त्यांच्या एक मानसिक विकृत परिणाम झालेला आहे आणि त्याचा परिणाम त्यांच्या भाषणामध्ये दिसून येतो. सातत्यानं तुम्ही त्यांना त्रास देता असा त्यांचा आरोप आहे. कार्यकाळ तुम्ही दोघं महायुतीमध्ये असून तुम्ही त्यांचे कार्यकर्ते फोडता, खोट्या नाट्या केसेस करता, असं थेट सातत्यानं आरोप ते आणि स्वतः त्यांचे कार्यकर्ते करता. नाही, मला एक कळत नाही, त्रास देण्याकरता 30 वर्ष ते सत्तेत आहेत सातत्याने, असुद्धा ते सत्तेत आहेत, स्वतः आमदार आहेत, आणखीन एक आमदार आहेत, डबल आमदार आहेत. आणि असं असताना एकंदर सगळा त्यांचा राजकीय पगडा बघितल्यानंतर तालुक्यामध्ये जर माहिती घेतली तर कोण कोणाला त्रास देईल देतं हे तुम्हाला लक्षात येईल. आत्तापर्यंत माझ्या वडिलांनी त्यांना निवडून आणण्यासाठी खूप प्रयत्न केले, त्यांना राजकारणामध्ये त्यांना ते सगळे विस्थापित होते, त्यांना प्रस्थापित केलं. 6 महिन्यानंतर लोकसभा लागली तेव्हा रामराजांनी त्यांचं रंगरूप दाखवलं. याच पद्धतीने ते त्यांचा स्वभाव आहे की कुटुंबाच्या त्यांच्यापेक्षा दुसऱ्या घरातलं कोण मोठं झालं नाही पाहिजे, सातत्याने आरोप करायचे, वेगवेगळे आरोप करायचे, त्याला बदनाम करायचा, हे त्यांचं ठरलेलं षडयंत्र असतं. अनेक वेळा माझी बदनामी इतक्या पद्धतीने खालच्या पद्धतीला जाऊन त्यांनी केली, अनेक माझ्या संस्थांवर टीका टिप्पणी केली, अनेक त्यांनी लोकांना धरून माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला. मग आणि त्या ठिकाणच्या सांगायचं झालं तर माझ्यावर एकट्यावर गुन्हे नाही, माझ्या पत्नीवर पण त्यांनी गुन्हा दाखल करायचा प्रयत्न केला. एका लिमिट कुठं थांबायचं हे त्यांना कळत नाही. जेव्हा त्यांनी आत्तापर्यंत मी असेल, माझे सहकारी मित्र माझे जयकुमार गोरे आहेत, त्यांच्यावरही अनेक गुन्हे त्यांनी दाखल केले, त्यांच्या पत्नीवर पण त्यांनी गुन्हे दाखल केले आणि एक नाही दोन दोन तीन तीन त्यांच्या पत्नीवर गुन्हे दाखल केले. माझी पत्नी असेल किंवा गोरेसाहेबांची पत्नी असेल, हे काय राजकारणामध्ये त्यांना कधी त्यांच्यावर एक शब्दही न बोलणारे कुटुंब आणि व्यवस्था बाकी सगळ्या व्यवसाय बघणारे आहेत, पण त्यांना कुटुंबाला टार्गेट करायचं आणि एकंदरच त्याला धुळीला मिळवायचं असं एक कपटी कारस्थान असणार हा रामराजेंचा स्वभाव आहे आणि त्याच्यामुळे आम्ही फार त्याच्यावर लक्ष देत नाही, दुर्लक्ष करत असतो. रामराजे तुतारी हाती घेणार असं रामराजेंनी सांगितलं काल भाषणाच्या दरम्यान की मी असं कधी शरद पवारांसोबत बोललंच नाही, विरोधकांना ही जागा पाहिजे म्हणून विरोधकांनी केला असावा असं देखील त्यांनी शंका उपस्थित केली. मी कशाला बोलतोय कोणाची घेतो तुतारी हाती घ्यावी का नाही घ्यावी, रामराजेच जागा भाजपला सुटावी. रामराजेंनीच काही एक महिन्यापूर्वी त्यांची सभा झाली तेव्हा तुतारी हातात धरायला वेळ लागतोय का अशा पद्धतीने गेले. शरद पवार साहेबांकडे सातत्याने पुण्यामध्ये मोदीबागेत हे हेलपटे घालतायत आणि तुतारी मिळावी जेणेकरून आत्ता त्यांचं लयास गेलेलं राजकारण फलटणमध्ये ज्या पद्धतीनं ते उघडे पडलेले आहेत, लोकांची एकाच कामावर तीन तीन चार चार वेळा नारळ फोडले, MIDC सारख्या प्रकल्पाला विरोध केला, नीरा देवघरच्या पाण्याला विरोध केला, नीरा देवघर ते धोम बोलकोळी कॅनॉलचा विरोध केला, रस्त्यांना विरोध केले आणि हे सगळं त्यांचं पितळ उघडं पडल्यामुळं पवारसाहेबांची सहानुभूती घेऊन कुठं या तालुक्यामध्ये आपला उमेदवार निवडून आपलं अस्तित्व जिवंत ठेवता येते का असा त्यांचा केविलवाना प्रयत्न चालू आहे आणि त्यांना जायचंच आहे. लोकसभेलाच त्यांनी तुतारी वाजवलेली आहे हे सगळ्या राज्याला माहिती आहे. आता केवळ हे ढोंग म्हणजे आपल्याकडे एक जुनी म्हण आहे, मी रामराजांसाठी नाही म्हणत ती, पण लबाड लांडगं ढोंग करते, पक्ष बदलण्यासाठी स्वंग करते अशा प्रकारची एक म्हण आहे. तर त्या एक अशाच प्रकारचा एक प्रयोग रामराजेंचा आहे की मी त्रास देतोय, मी अमकं करतोय म्हणून तुम्ही सत्तेत आहात ना, दोन दोन आमदार तुम्ही सत्तेत आहात, तुमचे उपमुख्यमंत्री आहेत,
शेवटच्या दिवशी आचारसंहिता लागायला आल्यानंतर तुम्हाला हे सोंका सुचलं आहे, मला त्याचा अजूनपर्यंत प्रत्यय आलेला नाही. उपमुख्यमंत्री महोदय आले की तुम्ही त्यांना निमंत्रण द्यायला जाता, त्यांना चहाला बोलवता. अजितदादा आले की त्यांच्या काम असताना तेव्हा तुम्ही चहाला बोलवता. आणि अजितदादांना ब्लॅकमेलिंग करून जायचं नसेल तर ब्लॅकमेलिंग करून अजून काय मिळवायचं आहे का, अजून काय पदरात पाडून घ्यायचं आहे का, अशी शंका माझ्या मनामध्ये आहे. म्हणजे त्यांना जायचंच आहे असं तुमचं म्हणणं आहे, किंवा काहीतरी इप्सित साध्य करायचं? एक तर काय आपण मराठी दुसरी म्हण, गाजराची पंगी वाजली तर वाजली, नाहीतर मोडून खाल्ली. अजितदादा पवारांचे सहकारी त्यांना सोडून जात असतील तर यांनी सोडून जाण्याचं ढोंग करून काही विशिष्ट शब्द पदरात पाडून घेता येत का, किंवा आणखीन काही कामं करून घेता येतात का, त्यांनी यांना मास्का मारावा का, किंवा जायचंच आहे मग रणजित सिंह नाईक निंबाळकरवर ठपका ठेवून जायचं, दोन्हीपैकी एक काहीतरी. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, फलटण तालुका 2019 निवडणुकीत गाजला पाण्यामुळं. आता तुम्ही पाणी पळवताय आणि हे पाणी माळशिरसला देताय असा देखील आरोप केला जातो. रामराजे त्या खात्याचे मंत्री होते आणि त्यांच्या बुद्धीचं कौतुक करावं का क्यू करावं हे त्यांना कळत नाही. पाणी पळवत नाही, पळवलेलं बारामतीला दिलेलं पाणी ह्यांनी, ते मी माघारी वळवलं. महाराष्ट्राला माहिती, माझा आणि आदरणीय पवारसाहेबांच्या कुटुंबाचा संघर्ष या पाण्यावरून झाला. दुष्काळी भागाला फलटण तालुक्याला पाणी मिळावं आणि जे हक्काचंच आहे, माळशिरसच्या हक्काचं पाणी आहे, ते सांगोल्याच्या हक्काचं पाणी आहे, ते त्यांना मिळालं पाहिजे. या भूमिकेशी मी आजही आहे. आपल्या फलटण तालुक्याला पाणी, नीरा देवगरचं पाणी धोम बलकुडीत टाकून एक TMC ऑलरेडी एक्स्ट्राचं पाणी आपण घेतलेलं आहे आणि जे ज्या 2.63 TMC पाणी फलटणला मिळणार आहे तर ते मिळणार आहे. अतिरिक्त पाणी उलट 1 TMC मी फलटणला घेतलेलं आहे, याचा सर्व अभ्यास आहे. देवेंद्रजींनी त्यांना हे विधान परिषदेमध्ये त्यांना समजून पण सांगितलं की खासदार साहेबांनी फलटण तालुक्यासाठी 1 TMC पाणी अतिरिक्त दिलेलं आहे त्यांच्या मागणीवरनं. 0.93 TMC हे नीरा देवगरचं पाणी धोम बलकुडीच्या कॅनॉलला जोडल्या गेलेलं आहे, काम संपत आलेलं आहे. भारतातला पहिला प्रयोग आहे की कॅनॉल टू कॅनॉल जोडण्याचा हा प्रकल्प आपण यशस्वी राबवलेला आहे. पण लोकांच्यात बदनामी करायची, नॅरेटिव्ह सेट करायचा, निगेटिव्हिटी करायची, हा त्याच्या मागचा उद्दिष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की अजित पवारांनी फलटण कोरेगावचा जो उमेदवार आहे तो फिक्स केलाय महायुतीचा, कसं बघताय? त्यांनी फिक्स केलेला आहे. कदाचित अजितदादांची घाई याच्यासाठी आहे की या बाळांची पावलं त्यांनी ओळखलेली आहे, हे कुठेतरी पळून जाऊ नयेत म्हणून त्यांना बेड्या टाकण्यासाठी अजितदादांनी ती फोनवरून घाईघाईने उमेदवारी जाहीर केली. अजितदादांचा जेवढा फायदा यांना घ्यायचा होता तेवढा फायदा घेऊन टाकला. आता एखाद्या आंब्याची आपण आमरस पिऊन कुई फेकून देतो त्या पद्धतीने अजितदादांना फेकून द्यायचं आणि अजितदादांचा वापर संपला अशा प्रकारचा एक दृष्टिकोन त्यांचा आहे असं माझं मत आहे. तुम्हाला वाटतं हे तुतारीत जाणार? माझं असं मत आहे की यांना यांचं सगळं पितळ उघडं पडलेलं आहे. तालुक्यामधले कधी नव्हे तर 1 लाख जवळपास 12,000 आसपास मला मताधिक्य झालं आहे. पवारसाहेबांच्या सहानुभूती, मोहितेंची मतं, चिमणराव कदमांचं चिरंजीव त्यांचे मतं, सुभाष शिंदेची मतं, या सगळ्यांना एकत्र करून सुद्धा ते 93,000 पोचले आणि आम्ही त्याच्यापेक्षाही 18,000 मतं जास्त घेतली. तीच भीती त्यांना आज चलती आहे की जर तुतारीला मानणारी फलटणमध्ये 20-25,000 मतं आहेत, ती तुतारी जर वेगळी लढली तर यांचा उमेदवाराचा पराभव 60,000 होईल अशी भीती त्यांना चलते. फलटण कोरेगावचं कसं चित्र बघताय? फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही सचिन कांबळे पाटील, हे सचिन पाटील हे उमदे नेतृत्व RSSच्या मुशीत तयार झालेलं नेतृत्व, त्यांचे वडील राष्ट्रीय स्वयंसेवकांचे जिल्हाध्यक्ष होते, अतिशय चांगला बागायतदार आणि एक बागायतदार आणि ऊस बरोबर डाळिंबाचा संशोधक म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं अशा अतिशय कष्टाने वाढलेल्या या धनगर पोटजातीमधील खाटिक समाजाचा उमेदवार आहेत. धनगर खाटिक समाजाचा उमेदवार स्वकर्तृत्वावर आज जवळपास 20-25 एकर डाळिंब ते घेतात आणि अनेक शेतकऱ्यांना त्यांनी स्वतःच्या पायावर उभं केले. त्या तरुणाची शिफारस आम्ही माहितीकडे केलेली आहे.
आणि त्यांना तिकीट मिळालं तर ते या मतदारसंघामधून निश्चितपणे विक्रमी विजयाने विजयी होतील अशी मला खात्री आहे. एक शेवटचा प्रश्न विचारतो, जर रामराजे तुतारी सोबत गेले नाहीत आणि त्यांनी दीपक चव्हाणांची तर उमेदवारी अजित पवारांनी आधीच जाहीर केली, तरी देखील तुम्ही उमेदवार देणार? नाही, या विषयावर मी ऑलरेडी म्हणजे पक्षांच्या नेत्याशी बोललेलो आहोत की या ठिकाणी आम्ही त्यांना जर अजितदादांनी त्यांचा उमेदवार जाहीर केलेला आहे त्यांचा अवमान नाही करायचा, पण लोकांची इच्छेचा मान ठेवत या ठिकाणी तुमचा खेळीमेळीतून मैत्रीपूर्ण लढत करता यावी अशा प्रकारचा प्रस्ताव मी पक्षाला दिलेला आहे. आम्ही त्याच्यावर विचार काहीतरी होईल असं मला वाटतंय. मैत्रीपूर्ण लढत होईल असं वाटतंय का? आता म्हणायला मैत्रीपूर्ण तर आहे, कारण दोन पक्षामध्ये मैत्री चांगल्या पद्धतीची एकमेकाला अटायची. इथं पल्टरमध्ये जे काय रामायण महाभारत होणार आहे ते होणार आहे. खूप खूप धन्यवाद. तर हे होते रणजित सिंह नाईक निंबाळकर, ज्यांनी सांगितलं रामराजांना काहीतरी इप्सित साध्य करायचं असेल म्हणून त्यांनी तुतारीकडे जाणार असं बोललं असेल, किंवा ते खरंच तुतारीकडे निघालेत असं देखील रणजित सिंह नाईक निंबाळकर म्हणतात. कॅमेरा पर्सन जीवनसह जयदीप भगत, एबीपी माझा, फलटण. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.